टिप्स रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईल मिसळ बघणार आहोत आपण। तर 5-6 लोकांसाठी मी इथे मोठ्या प्रमाणात मिसळ बनवून दाखवणार आहे। अगदी टेस्ट हॉटेलसारखीच येणार आहे आपल्या मिसळला। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। आता इथे कढई तापायला ठेवली, ह्यामध्ये तेल टाकले मी। आता तेल थोडं जास्त टाकायचं कारण मिसळसाठी थोडं जास्तच तेल लागतं। तेल चांगलं गरम झाल्यावर यामध्ये टाकायची जिरी, आपल्याला हिंग टाकून घेऊया, कढीपत्ता, इथे 2 मोठे साईजचे कांदे कट करून घेतले बारीक। आता हे कांदे आपल्याला यामध्ये टाकायचे। कांदा छान परतून घ्यायचा आहे, बारीक होईल। कांदा व्यवस्थित छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलात परतून घ्यायचा। आता कांदा छान मी परतून घेतलाय। आता ह्यामध्ये टाकूया आलं लसूण पेस्ट 2 चमचे, आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे। आता ह्यामध्ये टाकूया 2 चमचे कांदा लसूण मसाला, 4 धने पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर, मिर्च पावडर टाकूयात आपण 2 आणि इथे मी मिसळ मसाला घेतलाय। मिसळ मसाला कुठलाही घेतला तरी चालेल। आता मिसळ मसाला टाकूया 4 मोठे चमचे। आता हे सगळे मसाले छान व्यवस्थित तेलात परतवून घ्यायचे आपल्याला। आता इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतले मी आणि चमच्याने मोजायचं झालं तर 4 चमचे बेसन पीठ आहे। बेसन पीठ आपण ह्यामध्ये छान सगळीकडून मिक्स करून घेऊया तेलात। बेसन पीठ टाकल्यामुळे मिसळला छान एक थिकनेस येतो, मिसळला टेस्ट पण छान वाढते। बेसन 2 ते 3 मिनिट छान ह्या तेलात भाजून घ्यायचे, आपल्याला छान परतवून घ्यायचे। आता आपलं बेसन छान तेलात परतून घेतलं मी आणि कांदा मसाले आणि बेसन छान एकजीव झाले। आता ह्यामध्ये आपण मोड आलेली मटकी टाकणार आहोत। इकडे मी मोड आलेली ही मटकी घेतलेली आहे। तर आता ही मटकी आपण ह्या मसाल्यांमध्ये टाकून घेणार आहे। आता मटकी ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आपल्याला। आता व्यवस्थित सगळीकडून मटकी मसाल्याला मिक्स झाली आहे मसाल्यामध्ये। आता ह्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे। तर इथे मी गरम पाणी करून घेतले। आपल्याला ह्या मटकीमध्ये गरम पाणी टाकायचं आहे। गरम पाणी टाकल्यामुळे मिसळला छान तरी येते। तर मी इथे 4 ग्लास पाणी टाकले आणि ह्यामध्ये आपल्याला आता मीठ टाकायचं आहे। आता ह्यामध्ये मीठ टाकूयात आपण। तर मीठ टाकून झाले। आता 15 ते 20 मिनिट आपल्याला छान बारीक गॅस करून छान शिजवून घ्यायची आहे आपल्याला मटकी। आता थोडं झाकण अर्धवट ठेवते मी आणि आपल्याला 15 ते 20 मिनिट छान मीडियम हीटवर भाजून घ्यायची, मीडियम हीटवर शिजवून घ्यायची। आता 15 ते 20 मिनिट झाले। तुम्ही बघू शकता आपली मिसळ पण छान रेडी झालेली आहे। मटकी पण छान शिजली आणि तर्री पण खूप छान आलेली आहे। आता आपण प्लेटमध्ये सर्व करूयात मिसळ। आता ह्यावर आपण शेव टाकूया। इथे मी शेव वापरत आहे, फरसाण वापरत नाही कारण हॉटेलमध्ये आपल्याला शेव टाकूनच मिळते। कांदा, कोथिंबीर आणि
थोडीशी मटकी टाकून घेऊयात साईडला. ही आपली हॉटेल स्टाईल मिसळ इकडे तयार झालेली आहे खाण्यासाठी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.